नमस्कार मित्रांनो, मी कमलेश यारो का यार केकेच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक झटपट नॉनव्हेज डिश, ती म्हणजे चिकन ड्रमस्टिक फ्राय. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो, चिकन ड्रमस्टिक फ्राय बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, इथे आपण 4 चिकन ड्रमस्टिक घेतलेले आहेत, म्हणजे चिकनचे लेग पीस घेतलेले आहेत. 1 वाटी आपण राईस फ्लोअर घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, 2 चमचे मिरची पूड घेतलेली आहे. 1 चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे, हा चिकन मसाला आहे. 1 चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे. 3 चमचे जिंजर गार्लिक पेस्ट, 1 चमचा हळद, आपण एक अख्खं लिंबू घेतलेलं आहे इकडे, 4 अंडी घेतलेली आहेत आणि आपण तेल घेतलेलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आपल्या चिकनच्या ड्रमस्टिकला मस्त मॅरिनेट करून घेणार आहोत आपण. तर आपण जे लिंबू घेतलेलं एक पूर्ण कट करून, तर मी हे लिंबू यावर ॲड करतो. तुम्ही बघू शकता या लेग पीसला मी असं कट करून घेतलेले आहेत सुरीच्या साह्याने. तर त्यामुळे आपला जो मॅरिनेशनसाठी आपण जो मसाला यूज करणार तो प्रॉपर या चिकनच्या आतल्या पोर्शनपर्यंत पण लागेल. तर मित्रांनो, या रेसिपीमध्ये आपण दही यूज नाही करत आहोत, त्यामुळे मी एक अख्खा लिंबू यावरती आता मी पिळून घेतलेला आहे, स्क्वीज करून घेतलेला आहे. तर यावरती आता आपण 3 चमचे जिंजर गार्लिक पेस्ट मी ॲड करतो. आपण याला प्रॉपर लावून घेऊ नंतर. तर 3 चमचे जिंजर गार्लिक पेस्ट मी ॲड केली. त्यानंतर 2 चमचे आपण मिरची पावडर घेतलेली. ही काश्मीरी मिरची पावडर आहे, तितकी तिखट नाही, पण यामुळे आपल्या ड्रमस्टिकला मस्त लालसर कलर येईल. त्यानंतर चवीनुसार मीठ. एक चमचा काळी मिरी पूड घेतलेली मी, तर ती सुद्धा मी ॲड करतो. 1 चमचा मी चिकन मसाला घेतलेला, चिकन मसाला सुद्धा मी यामध्ये ॲड करतो. थोडीशी मस्त चव येते चिकन मसाल्याने. आणि हळद घेतलेली आपण 1 चमचा, 1 किंवा अर्धा चमचाही तुम्ही टाकू शकता, जस्ट थोडा कलर यावा म्हणून. आता हे मिश्रण आपण मस्त मिक्स करून घेणार. या ड्रमस्टिकला आपण मस्त लावून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी याला मस्त या मसाल्याला या ड्रमस्टिकला लावून घेतलेला आहे. प्रत्येक कट त्याचा तुम्ही बघू शकता. आतमध्ये पण मी मसाला इथे भरून घेतलेला आहे मस्त प्रॉपर. आता मी याला एका डिशने कव्हर करतो आणि अर्धा तास याला मॅरिनेशनसाठी ठेवून देतो. तर मित्रांनो, आपले चिकन ड्रमस्टिक मॅरिनेट होत आहेत. आता 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण आपल्या चिकन ड्रमस्टिकला ब्रेड क्रम्बने कोट करण्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला अंडी यूज करायची आहेत. तर मी इथे 1 यूज करतो. तर ही 4 अंडी मी इथे फोडून घेतो. तर मित्रांनो, ही 4 अंडी फोडून घेतलेली आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे मी प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ, एकदम थोडं मीठ ॲड करायचं आपल्याला, कारण आपण चिकन ड्रमस्टिकला पण ऑलरेडी मीठ लावलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ. आणि त्यानंतर आपण हळूहळू यामध्ये आपलं राईस फ्लोअर ॲड करणार आहोत. राईस फ्लोअरमुळे जेव्हा आपण हे कोटिंग करू तेव्हा हे मिश्रण फ्राय झाल्यानंतर, बेक झाल्यानंतर मस्त मस्त क्रिस्पी होतो आपलं ड्रमस्टिक. म्हणून आपण यामध्ये राईस फ्लोअर ॲड केलेलं आहे. आता मी यामध्ये हे प्रॉपर राईस फ्लोअर मिक्स करून घेतो. आणि हे मिश्रण आपल्याला एकदम थिक नाही करायचं. तर मित्रांनो, राईस फ्लोअर ॲड करून हे बघा ही कन्सिस्टन्सी आहे. आणि या कन्सिस्टन्सीने आपण हे प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे बॅटर आता रेडी आहे. तर मित्रांनो, ड्रमस्टिक फ्रायसाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आपण डीप फ्राय करणार आहोत, तर तुमच्या पॅनच्या साईजनुसार तुम्ही तेल ॲड करा. मी गॅस ऑन करतो आणि आपण आपल्या ड्रमस्टिकला आता कोट करून घेऊया. मॅरिनेट केलेला जो ड्रमस्टिक होता तो मी या आपल्या बॅटरमध्ये डीप करतो. एकदम हलक्या हाताने डीप करायचं आहे. आणि डीप करून झाल्यानंतर आपण याला ब्रेड क्रम्बचं कोटिंग करणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त आपण ब्रेड क्रम्बचं कोटिंग करून घेणार आहोत याला. सगळ्या साईडने प्रॉपर कोटिंग करून घ्या.
म्हणजे खाताना मस्त ते एकदम क्रिस्पी वाटतं आणि खूप मजा पण येते. आता हा ड्रमस्टिक आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण दुसरा पीसही याला प्रॉपर अंड्याच्या बॅटरमध्ये डीप करू, ब्रेड क्रमने त्याला कोट करू आणि मी तेलामध्ये फ्राय करायला ॲड करतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी दोन्ही पीस आता फ्राय करायला ॲड केलेले आहेत. एक पीस मी टर्न मारून घेतलेला आहे आता. तर मस्त लालसर क्रिस्पी कलर आलेला आहे याला आणि खूप सुंदर सुगंधही सुटलेला आहे या चिकन आणि प्रॉपर मसाल्याने आपण त्याला मॅरिनेट केल्यामुळे. तर आता मी दुसरा पीससुद्धा टर्न मारून घेतो. अशाच प्रकारे आपल्याला दोन्ही पीसेस प्रॉपर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आपले चिकन ड्रमस्टिक फ्राय आता भाजून फ्राय होऊन रेडी आहेत. आता मी या दोन्ही पीसेसना डिशमध्ये साईडला काढून घेतो आणि हे खाण्यासाठी आपले रेडी झालेले आहेत. तर ही रेसिपी आपली रेडी आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले ड्रमस्टिक बनवून रेडी आहेत. चारही पीसेस मी प्रॉपर याला फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी आणि परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे त्याला आणि खूपच सुंदर लागतात चवीला खाताना. तर नक्की ट्राय करा मित्रांनो. आपली ड्रमस्टिक फ्राय ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. केकेज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.